students, I am Dr. A.B. Patil. Today we will start one of the topic from the 11th science, that is Kingdom Animalia. In this topic we will discuss about the different animals, means different phylums as well as different class of the animals. In this lecture we will discuss about the what are the different criteria which are used during the classification of animals. Already we know that according to five kingdom classification system, the kingdom Animalia, which include the all eukaryotic multicellular heterotrophic organisms, they are included in the kingdom Animalia. And when this Animalia, the classification of animals which can be carried out, or when these animals are studied, at that time different criteria are used. Means these criteria are nothing but the level of organization, symmetry, body cavity, means coelom, and the according to these criteria there are different phylums. Means if you consider the level of organization, means the organization, how this animal is formed. Already we know that all animals which are included in kingdom Animalia, they are multicellular, and these animals, the organization, means level of organization, how this animal's body is formed. If the animal body is formed only from the aggregation of cell, then this level of organization, which is known as cellular level of organization, and this can be observed in the phylum Porifera. Means here there is a no formation of the tissue. Tissue formation होणार नाही, तर फक्त इथं काय दिसेल आपल्याला, सायकॉन मध्ये, स्पॉन्ज मध्ये काय पाहायला मिळणार आहे, फक्त सेलचा ऍग्रिगेशन झालेला आहे. अँड बाय द ऍग्रिगेशन ऑफ सेल देअर इज अ फॉर्मेशन ऑफ द ॲनिमल बॉडी. अँड द फंक्शन्स, डिफरंट फंक्शन्स विच कॅन बी कॅरीड आउट बाय दीज सेल्स. सो दिस इज नथिंग बट द सेल्युलर लेवल ऑफ ऑर्गनायझेशन. Then in some animals, we observe that these cells, which are group of cells which form the tissue, these cells which form the tissue, and in this animal we observe the tissue level organization. For example, the निडारिया मध्ये आपण हायड्रा मध्ये बघू शकतो की तिथं काय फॉर्म झालेलं आहे, ज्या काही सेल्स आहेत त्या सेल्सनी काय केले, टिश्यू फॉर्म केले, अँड दिस टिश्यू परफॉर्म द डिफरंट फंक्शन्स. Then we discuss about the organ level organization. Means if these tissue, these different tissue form the different organs. In some animals there is a formations of the organ. काही animals मध्ये काय झालेलं आहे, या टिश्यू एकत्र येऊन त्याच्यापासून organ form झाले, and then this organ perform the different function. हे organ काय करायला लागले, different function form करायला लागले. म्हणजे त्याच्यामध्ये सपोज कंझ्युम फॉर द इंजेक्शन ऑफ द फूड मटेरियल, देर इज अ फॉर्मेशन ऑफ माउथ, माउथ फॉर्मेशन झालेलं आहे. देन द ऑल्सो फॉर द एक्सक्रिशन पर्पज, देर इज अ फॉर्मेशन ऑफ द ऑर्गन. इन दिस वे वेन द ऑर्गन्स आर फॉर्म इन द ॲनिमल बॉडी, मीन्स ॲनिमल बॉडी इज फॉर्म फ्रॉम द मेनी सेल्स, द ग्रुप ऑफ सेल्स फ्रॉम द टिश्यू, अँड फ्रॉम दिस टिश्यू ऑर्गन्स आर फॉर्म, देन दिस लेवल ऑफ ऑर्गनायझेशन विच इज नोन ॲज ऑर्गन लेवल ऑर्गनायझेशन. देन इन हायर प्लांट्स, आता सगळ्यात सुरुवातीचे जे काही ॲनिमल्स फॉर्म झाले होते, दिस दे शोज द ओनली सेल्युलर लेवल ऑफ ऑर्गनायझेशन. त्यानंतर जो ॲडव्हान्स ग्रुप फॉर्म झाला, त्याच्यामध्ये आपल्याला टिश्यू लेवल ऑर्गनायझेशन पाहायला मिळेल. देन हायर दॅन दिस टिश्यू लेवल ऑर्गनायझेशन वी ऑब्झर्व द ऑर्गन लेवल ऑफ ऑर्गनायझेशन. अँड सगळ्यात हायर ॲनिमल जे असणार आहे, फॉर एक्झाम्पल जर आपण मॅमल्स मध्ये बघू, किंवा अँटीबेन असतील, रेप्टाइल्स असतील, याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे, दे शोज द ऑर्गन सिस्टीम लेवल ऑर्गनायझेशन. त्याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे, ऑर्गन सिस्टीम लेवल ऑर्गनायझेशन. मीन्स दिस डिफरंट ऑर्गन दे फॉर्म द डिफरंट सिस्टीम्स, म्हणजे चार पाच असे ऑर्गन एकत्र येतील आणि त्याच्यापासून एक सिस्टीम फॉर्म होणार. फॉर एक्झाम्पल इफ यू ऑब्झर्व इन डायजेस्टिव्ह सिस्टीम, डायजेस्टिव्ह ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टीम आपण बघितली, दिस डायजेस्टिव्ह सिस्टीम विच इज स्टार्ट फ्रॉम द माउथ अँड एंड विथ द अनस, मीन्स इट इन्क्लूड द माउथ, देन ओरल कॅव्हिटी,
then pharynx, larynx, esophagus, then the stomach, small intestine, large intestine and anus. In this way, it includes the different organs, and from these different organs, different systems are formed. Means if you consider the human being example, in human being different systems are present, and these are nothing but the circulatory system, digestive system, respiratory system, reproductive system, nervous system, which are formed. And these are systems which are formed from the different organs, and these organs form from the tissue, and tissues form from the cell. So in this way, the level of organization, this criteria is also used whenever the animal study. Then the symmetry means whenever you cut the any animals, means if these animal in any plane do not give the two equal parts or two equal horns, then these animals are known as asymmetrical animals. For example, cycon मध्ये आपण बघितलं तर तो animal जर आपण काय केलेला आहे बरोबर कोणत्याही plane मधून जर काय केला कट केला किंवा कोणत्याही plane मधून जर आपण consider केले तर त्याचे दोन equal parts, दोन equal horns होणार नाही. Then these animals shows the asymmetry. त्याच्यामध्ये आपल्याला काय दिसणार आहे, असिमेट्रिकल ॲनिमल्स असणार आहेत ते. इफ दे आर कट ऑर द इन द सेंटर, जर सेंटर मधून कट आपण घेतला तर आपल्याला दोन इक्वल हॉल्स दिसणार आहेत. दीज आर नोन एज बायलॅटरल सिमेट्री. त्याच्यामध्ये आपल्याला काय दिसेल, बायलॅटरल सिमेट्री. अँड बायलॅटरल सिमेट्री विच इज ऑब्झर्व्ड इन द ह्युमन बीइंग. देन ॲम्फिबियन्स मध्ये आपण बघू शकतो, देन बर्ड्स मध्ये आपल्याला पाहायला मिळेल, त्याचबरोबर फिश मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. सो दे दिस इज नथिंग बट द बायलॅटरल सिमेट्री. बट इन सम ॲनिमल्स, फॉर एक्झाम्पल इन स्टार फिश, इकिनोडर्मॅटा मध्ये आपण जर बघितलं स्टार फिश मध्ये, दे शोज द रॅडियल सिमेट्री. मीन्स इफ यू कट दिस ॲनिमल इन टू एनी प्लेन और एनी रॅडियस, देन इट गिव्ह द टू इक्वल हॉर्न्स, देन इट इज नोन एज ए रॅडियल सिमेट्री. Means this symmetry, body symmetry, which is also one of the criteria which is used during the study of different animals. Then next आपण जर बघितलं याच्यामध्ये तर सर्क्युलेटरी सिस्टीम, जी काय सर्क्युलेटरी सिस्टीम असणार आहे काही ॲनिमल्स मध्ये, आपल्याला हायर ॲनिमल जे असणार आहे त्याच्यामध्ये सर्क्युलेटरी सिस्टीम मीन्स द ॲनिमल्स विच शोज द ऑर्गन सिस्टीम लेवल ऑर्गनायझेशन, त्याच्यामध्ये आपल्याला सर्क्युलेटरी सिस्टीम पाहायला मिळणार आहे. इन दिस सर्क्युलेटरी सिस्टीम सम ॲनिमल शोज द ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम अँड इन सम ॲनिमल्स क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम इज ऑब्झर्व्ड. इन ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम द हार्ट इज पंप आउट, हार्ट जे काय पंपिंग ऍक्शन करणार आहे, ते हार्टच्या पंपिंग ऍक्शन मुळे त्याच्यामधून जे ब्लड असणार आहे, दिस ब्लड इज रिलीज आउट अँड इन दिस ब्लड द सेल्स आर बाथ. त्या सेल्स काय होणार आहेत, बाथ होणार आहेत. म्हणजे ज्या काय इंटरसेल्युलर स्पेस असतील त्याच्यामध्ये सुद्धा काय होणार आहे, त्याच्यामधून सुद्धा जे काय सायनसेस असतील त्यामधून सुद्धा हे ब्लड फ्लो होणार आहे. दिस इज नथिंग बट द ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम विच इज ऑब्झर्व्ड इन डिफरंट ॲनिमल्स. बऱ्याचदा ॲनिमलमध्ये आपण ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम पाहणार आहोत. फॉर एक्झाम्पल कॉक्रोच मध्ये आपल्याला ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम पाहायला मिळेल. तेच जर आपण बघितलं हायर ॲनिमल्स मध्ये आपल्याला क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम पाहायला मिळेल. फॉर एक्झाम्पल ह्युमन बीइंग मध्ये आपण बघितलं द सर्क्युलेटरी सिस्टीम विच इज फॉर्म फ्रॉम द हार्ट अँड द डिफरंट ब्लड वेसल्स मीन्स आर्टरीज, वेन्स अँड कॅपिलरीज. अँड दिस ब्लड विच इज नॉट रिलीज आउट, इट इज ओनली फ्लो थ्रू दीज ब्लड वेसल्स. या ब्लड वेसल्स मधूनच ते ब्लड फ्लो होणार आहे. कुठेही सायनसेस मध्ये किंवा इंटरसेल्युलर स्पेस मध्ये ब्लड रिलीज होणार नाहीये. अँड दिस इज कॉल्ड द सर्क्युलेटरी सिस्टीम. इन सम ॲनिमल शोज द ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम, इन सम ॲनिमल्स द क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम इज प्रेझेंट. देन वी ऑल्सो डिस्कस अबाउट द डिस्कस ऑलरेडी डिस्कस दिस पॉइंट, दॅट इज सिमेट्री, देन लेवल ऑफ ऑर्गनायझेशन अँड सर्क्युलेटरी सिस्टीम. देन द नेक्स्ट पॉइंट दॅट इज द फॉर्मेशन ऑफ द जर्म लेअर. इफ यू ऑब्झर्व द जर्म लेअर फॉर्मेशन मीन्स वेन एव्हर देअर इज अ एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट, जेव्हा काय होणार आहे एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट होईल, ड्युरिंग दिस एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट वेन देअर इज अ फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो अँड दिस एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट दीज जर्म सेल्स विच फॉर्म द लेअर्स.
germ layers form karte. And these germ layers, the which are nothing but the outer germ layer, which is nothing but the ectoderm, and the inner one, which is nothing but the endoderm, and middle one, which is nothing but the mesoderm. In some animals, and from the germ layer, the ही जी का germ layer form होना रहे, embryonic cells असना रहे, these embryonic cells which form the germ layer. That is outer, which is known as ectoderm, inner, which is known as endoderm. And from the germ layer, there is a formation of the different organs or systems of that animal. If this animal body or the different organs of this animal body, which are formed from the only two germ layers, that is, there is a formation of only ectoderm and endoderm. There is a no development of the mesoderm, only presence of the undifferentiated mesoglia. या ectoderm आणि endoderm च्या मध्ये undifferentiated mesoglia present असेल, then these animals which are considered as a diploblastic organization, म्हणजे त्या animals मध्ये काय होणार आहे, diploblastic organization आपल्याला पाहायला मिळेल. Means ectoderm and endoderm pasun tachi whole body form honar. Then triploblastic, ata jar apan baghitla triploblastic madhe kay hoil, in triploblastic animal, their animal body means during embryonic development there is a formation of ectoderm, mesoderm and endoderm ashe form honar. Means this one is the outermost ectoderm, middle one which is nothing but the mesoderm, and innermost which is known as a endoderm. That form of the endoderm form. In this way, when the animal body which is formed from the three germ layers, then it is known as a triploblastic organization. Tara kay mhatla tar triploblastic organization means in between this ectoderm and endoderm, whenever there is a formation of mesoderm, then this is nothing but the triploblastic animals. This is nothing but the triploblastic organization. त्याला आपण काय म्हणतो, triploblastic organization. म्हणजे त्या animal ची body ही कशी form झालेली आहे, टू germ layer पासून form झालेली आहे का थ्री germ layer पासून form झालेली आहे, त्याच्यावरून काय असणार आहे त्याचं organization depend असेल. Then next आपण जर बघितलं coelom or the body cavity. काय म्हणणार आहे आपण, coelom or the body cavity. This coelom or the body cavity means there is a formation of the cavity between the body wall and the gut. जे काही गट आहे, आणि मीन्स जर आपण ही कन्सिडर केली बॉडी, बॉडी वॉल कन्सिडर केली, अँड देन देर इज ऑल्सो फॉर्मेशन ऑफ द गट. जे काय आपण जर बघितलं तर डायजेस्टिव्ह सिस्टीम लोअर ॲनिमल्स मध्ये फोरगट, मिडगट, हिंडगट असेल, त्या गट मध्ये, गट जे असणार आहे आणि बॉडी वॉल याच्यामध्ये जर कॅव्हिटी प्रेझेंट असेल, बॉडी कॅव्हिटी जर प्रेझेंट असेल, देन इट इज नोन ऍज ए coelom. त्या कॅव्हिटीला आपण काय म्हणतो, coelom किंवा बॉडी कॅव्हिटी म्हणतो. अशी जी बॉडी कॅव्हिटी आहे, इफ दिस देर इज अ फॉर्मेशन ऑफ द ट्रू बॉडी कॅव्हिटी, जर त्या ऍनिमल्स मध्ये ट्रू बॉडी कॅव्हिटी प्रेझेंट असेल, मीन्स इन बिटवीन दिस बॉडी वॉल अँड गट, इफ देर इज अ फॉर्मेशन ऑफ द बॉडी कॅव्हिटी अँड दिस बॉडी कॅव्हिटी विच इज इंटरनली लाइन्ड बाय मिसोडर्म, देन इट इज नोन ऍज अ coelomates. त्यांना काय म्हटलं तर coelomate ऍनिमल्स म्हटलं तर, अँड दीज coelomates, इफ यू कन्सिडर द ऍनिमल्स विच शोज द ट्रू बॉडी कॅव्हिटी, द ऍनिमल्स विच शोज द ट्रू बॉडी कॅव्हिटी, दे आर इन्क्लुडेड, मीन्स द फायलम ॲनिलिडा, फायलम आर्थ्रोपोडा, फायलम मोलुस्का, फायलम एकिनोडर्मॅटा, हेमिकॉर्डेटा अँड कॉर्डेटा. द इन दिस फायलम the all animals which are included from these annelida to chordata, they all shows the true body cavity. But in some animals we observed the false type of the body cavity, means in between this body wall and gut there is a presence of body cavity, but which is not internally lined by the mesoderm, and in between these body wall and gut there is a presence of the
पाउच लाइक स्ट्रक्चर याच्यामध्ये काय होणार आहे, या दोन्हीच्या मध्ये जो काही स्पेस असणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतील, देअर इज ए प्रेझेन्स ऑफ द पाउच, पाउच लाइक स्ट्रक्चर स्कॅटर झालेले दिसतील अँड दिस इज नथिंग बट द फॉल्स फॉल्स टाइप ऑफ द बॉडी कॅव्हिटी, फॉल्स सिलोम इज प्रेझेंट अँड दीज ऍनिमल्स आर नोन ॲज सिडो सिलोमेट. त्यांना काय म्हणतात, सिडो सिलोमेट. सिडो मीन्स फॉल्स, म्हणजे त्याच्यामध्ये ट्रू टाईपची बॉडी कॅव्हिटी प्रेझेंट असणार नाही. त्याचं एक्झाम्पल जर आपण बघायचं म्हणलं तर कोणतं आहे, ऍस्कॅलमेंथिस. ऍस्कॅलमेंथिस द फ्लॅट वर्म, ऍस्कॅलमेंथिस सॉरी ऍस्कॅलमेंथिस इन्क्लुडेड राऊंड वर्म. त्याच्यामध्ये काय येणार आहे, राऊंड वर्म येते. सो इन दिस राऊंड वर्म वी ऑब्झर्व द फॉल्स टाईप ऑफ द बॉडी कॅव्हिटी. देन इन सम ॲनिमल्स वी शोज वी ऑब्झर्व दॅट द ट्रू बॉडी कॅव्हिटी ऑर देर इज नो प्रेझन्स ऑफ ऑर द बॉडी कॅव्हिटी इज टोटली अब्सेंट. म्हणजे ही जी काही बॉडी वॉल आहे आणि गट आहे ह्याच्यामध्ये काय असणार नाही, बॉडी कॅव्हिटीज प्रेझेंट नाहीये, स्पेस त्याच्यामध्ये प्रेझेंट असणार नाहीये. मीन्स द ॲनिमल्स विच आर विदाउट बॉडी कॅव्हिटी, विदाउट सिलोम, दीज आर नथिंग बट द असिलोमेट. त्यांना आपण काय म्हणणार, असिलोमेट. अँड द एक्झाम्पल ऑफ दीज असिलोमेट विच इज नथिंग बट द प्लॅटिहेल्मेंथिस. त्याला आपण काय म्हणतो, मग त्याच्यामध्ये कोणता फायलम इन्क्लूड होणार आहे, प्लॅटिहेल्मेंथिस मीन्स फ्लॅट वर्म. एक्झाम्पल लिव्हर फ्लूक, लिव्हर फ्लूक मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. सो दिस इज द क्रायटेरिया दॅट इज द बॉडी कॅव्हिटी ऑर द सिलोम. बॉडी कॅव्हिटी ऑर द सिलोम मीन्स असिलोमेट, सुडोसिलोमेट अँड सिलोमेट. असिलोमेट मीन्स विदाउट बॉडी कॅव्हिटी, सुडोसिलोमेट फॉल्स बॉडी कॅव्हिटी अँड द सिलोमेट विच शोज द ट्रू बॉडी कॅव्हिटी. इन दिस वे दिस क्रायटेरिया विच इज ऑल्सो यूज ड्युरिंग द ॲनिमल क्लासिफिकेशन. देन नेक्स्ट आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये नेक्स्ट आपल्याला क्रायटेरिया दिसेल तो म्हणजे सेगमेंटेशन. सेगमेंटेशन मीन्स एक्सटर्नली अँड इंटरनली इफ द ॲनिमल बॉडी विच इज डिवायडेड इन टू नंबर ऑफ सेगमेंट्स मीन्स इट इज ए मेटामेरिकली सेगमेंटेड. त्याची बॉडी काय असणार आहे, मेटामेरिकली सेगमेंटेड असेल. देन दीज ॲनिमल्स विच शोज द ट्रू सेगमेंटेशन, एक्झाम्पल ॲमिबिडा. काही मध्ये आपल्याला काय दिसणार नाही, अशा पद्धतीचं एक्सटर्नल आणि इंटरनल सेगमेंटेशन पाहायला मिळत नाही. सो दिस सेगमेंटेशन पॉइंट विच इज ऑल्सो कन्सिडर ड्युरिंग द क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्स ऑर ड्युरिंग द स्टडी ऑफ डिफरंट ॲनिमल्स. देन नेक्स्ट आहे नोटोकॉर्ड. नोटोकॉर्ड विच इज ए मिझोडर्मली डिराइव्ड ए रॉड लाइक स्ट्रक्चर विच इज प्रेझेंट टुवर्ड्स द डॉर्सल साइड. ज्या ॲनिमल्स मध्ये काय प्रेझेंट असणार आहे, इन सम ॲनिमल्स द रॉड लाईक स्ट्रक्चर दॅट इज नोटोकॉर्ड विच इज प्रेझेंट टुवर्ड्स द डॉर्सल साईड अँड विच इज द रॉड लाईक स्ट्रक्चर अँड दिस रॉड लाईक स्ट्रक्चर विच इज प्रेझेंट टुवर्ड्स द डॉर्सल साईड. मीन्स ॲज द ॲनिमल्स हॅव्हिंग द नोटोकॉर्ड ऑर देर इज अ प्रेझेन्स ऑर अब्सेन्स ऑफ नोटोकॉर्ड, दिस क्रायटेरिया विच इज ऑल्सो यूज ड्युरिंग द क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्स. देन द इफ यू ऑब्झर्व द क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्स देन ऑल ॲनिमल्स दे आर क्लासिफाईड इन टू थ्री मेन ग्रुप्स दॅट इज मेसोझुआ, पॅराझुआ अँड यू मेटाझुआ. मेसोझुआ दीज आर द मायन्यूट पॅरासायटिक ॲनिमल्स विच लॅक इन द कॅव्हिटी. मेसोझुआ मध्ये जे काही सगळे ॲनिमल्स इन्क्लूड होणार आहेत ते कशा आहेत, मायन्यूट आहेत. पॅरासायटिक ॲनिमल्स आहेत मीन्स दे आर लाईव्ह द ऑन द अदर ॲनिमल्स, इंटरनली पूर्ण त्याच्या बॉडीमध्ये राहतील किंवा एक्सटर्नली असतील. दीज आर द पॅरासायटिक ॲनिमल्स अँड लॅकिंग द कॅव्हिटी. दीज आर इन्क्लुडेड इन मेसोझुआ. अँड पॅराझुआ मध्ये जर आपण बघितलं, इन दिस पॅराझुआ द थायलम पोरीफेरा विच इज इन्क्लुडेड इन द पॅराझुआ. अँड यू मेटाझुआ मध्ये जर आपण बघितलं तर ऑल ॲनिमल्स विच मीन्स कॉम्प्लेक्स हायर ॲनिमल्स विथ अ डायजेस्टिव्ह ट्रॅक अँड टिश्यू डिफरन्सिएशन, ऑल दीज ॲनिमल्स विच आर इन्क्लुडेड इन द यू मेटाझुआ. यू मेटाझुआ मध्ये काय इन्क्लूड केलेलं आहे,
तर फायलम कोनिफेरानंतर येणारे सगळे जे फायलम आहेत म्हणजे निडालिया असेल, देन द टिनोफोरा आहे, प्लॅटीहेल्मेंथिस आहे, एस्कॅल्मेंथिस, ॲनिलिडा, आर्थ्रोपोडा, मोलुस्का, इक्लोडर्मॅटा, हेवी कॉर्डॅटा अँड कॉर्डॅटा, ऑल दीज आर इन्क्लुडेड इन द यूमेटाझोअ. मीन्स दीज ॲनिमल शोज द टिश्यू डिफरन्सिएशन, advanced type of the complex higher animals with a digestive tract. These are included in the eumetazoa. So first of all, we discuss about the phylum Porifera. Means the phylum Porifera, the all animals which are included in the phylum Porifera, on these animal body small pores are present. Means animals which are included in the phylum Porifera, these are nothing but the animals which bears the pores. ज्या ॲनिमलच्या बॉडीवरती छोटे छोटे पोर्स असणार आहेत, छोटी छोटी छिद्र असतील, म्हणजेच काय असणार आहे त्याला आपण काय म्हणतो, ऑस्टिया म्हणतो. हे जे काही स्मॉल पोर्स असणार आहेत, सो ॲनिमल्स, पोर बिअरिंग ॲनिमल्स, दे आर इन्क्लुडेड इन द फायलम पोरिफेरा. द ॲनिमल्स विच आर इन्क्लुडेड इन द फायलम पोरिफेरा, दीज आर द ॲक्वॅटिक ॲनिमल्स. हे ॲनिमल्स कसे असणार आहेत, ॲक्वॅटिक असतील. These are the marine water animal, means they are present in the sea water madhe present astil, samudracha panyamadhe, marine water madhe te aplyala pahayla miltil. Some members or the rarely or the some these animals porifera madhe kahis aplyala kay disnar ahe te kasha astil, fresh water astil. As well as these animals, as they are marine water, they marine water astil, pan tyabarobar kay asnar ahe, they are observed in the shallow water. ते कुठे पाहायला मिळणार आहेत आपल्याला, शॅलो वॉटर मध्ये पाहायला मिळणार आहेत, म्हणजे एकदम डीप सी मध्ये आपल्याला हे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला स्लाइटली वॉर्म वॉटर इज प्रेझेंट अँड विच इज एसेन्शियल फॉर दीज फायलम पोरिफेरा. मीन्स दीज आर ॲक्वॅटिक, मोस्टली ऑब्झर्व्ड इन मराईन वॉटर अँड सम आर द फ्रेश वॉटर. काही फ्रेश वॉटर आहे. Then, if you observe these animals shows the cellular level of organization, means their body is formed from the aggregation of cells. त्याची body कशी form झालेली आहे, फक्त cells चं aggregation झालं, म्हणजे eukaryotic cells काय झाल्या, एकत्र आल्या, aggregate झाल्या आणि त्याच्यापासून हा animal form झालेला आहे. तिथं या cells एकत्र येऊन त्याच्यापासून कुठल्याही प्रकारचे टिश्यू फॉर्म झालेले आहे. मीन्स ऑलरेडी वी नो दॅट इन ॲनिमल्स फोर डिफरंट टाईप ऑफ द टिश्यूज आर प्रेझेंट, इपिथेलियल टिश्यू, मस्क्युलर टिश्यू, नर्वस टिश्यू, देन द कनेक्टिव्ह टिश्यू प्रेझेंट असणार, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे टिश्यू आपल्याला पाहायला मिळणार नाहीत. इन दीज ॲनिमल्स, मीन्स ॲनिमल्स विच आर इन्क्लुडेड इन फायलम पोरिफेरा, दे शोज द सेल्युलर लेवल ऑफ ॲग्रिगेशन, मीन्स द ओनली ॲग्रिगेशन ऑफ सेल इज टेक्स. Then on these animals, if you observe these animals shows the asymmetrical animals. Means if you cut these animals or if you consider these animals in any plane, then it do not give the two equal parts or the two equal halves. So it is a asymmetrical. These animals are asymmetrical. Then they are sedentary means they are attached to the substratum. Je kai rocky surface असेल त्या रॉकी सरफेसला किंवा एखाद्या सबस्टॅटमला ते काय होणार आहेत, अटॅच होणार आहेत. दे कॅनॉट मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस, एका प्लेसहून दुसऱ्या एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ते काय करणार नाही, मुवमेंट करू शकणार नाही, लोकोमोशन करू शकणार नाही, म्हणजेच ते कसे असणार आहेत, सिडेंटरी. दीज आर द सिडेंटरी. देन इफ यू ऑब्झर्व द बॉडी ऑफ दीज पोरिफेरा, तर या पोरिफेरामध्ये नंबर ऑफ आपण बघितले, फॉर एक्झाम्पल सायकॉन आहे, देन यू स्पॉन्जी आहे, देन स्पॉन्जिली आहे. इफ यू ऑब्झर्व द बॉडी ऑफ दिस सायकॉन बॉडी जी असणार आहे ती कशी दिसेल आपल्याला, व्हास शेप, म्हणजे जसा फ्लॉवर पॉटचं शेप असतो तशा पद्धतीने व्हास शेप बॉडी असते. अँड ऑन द ॲनिमल बॉडी नंबर ऑफ पोर्स आर प्रेझेंट, म्हणूनच त्याला त्याचा फायलम कोणता आहे, पोरिफेरा. And these small pores which are known as a ostia and at the anterior side इथं एक काय असणार आहे, लार्ज अपर्चर असेल, लार्ज ओपनिंग असेल, अँड दिस इज नथिंग बट द ऑसिक्युलम. त्याला काय म्हणतात, ऑसिक्युलम.
and with the help of this osiculum and ostia, these animals or the animals which are included in phylum Porifera, they shows the canal system or the water transport system, canal system, which is observed in the phylum Porifera. And this canal system of the these Porifera, which is the lifeline of the sponges, because through these ostia, as these are the aquatic animals, aquatic animals असणार आहे, ते वॉटर मध्ये प्रेझेंट असतील, कंटिन्युअसली वॉटर त्याच्या बॉडी मध्ये एंटर होणार आहे, मीन्स द वॉटर इज एंटर इन दिस ऍनिमल बॉडी विथ द हेल्प ऑफ ऑस्टिया. ऑस्टिया मधून हे छोटे छोटे पोर जे असणार आहेत बॉडीवरती पूर्ण, त्याला ऑस्टिया म्हणतात. या ऑस्टिया मधून काय होणार आहे, वॉटर आत मध्ये जाईल आणि हे जे काही वॉटर, म्हणजे जर आपण इथं बघितलं तर इथं असे छोटे छोटे पोर आहेत, या पोर मधून वॉटर आत मध्ये जाईल, वॉटर आत मध्ये येणार आणि ते कशामध्ये येईल, तर इंटरनल बॉडी कॅव्हिटी प्रेझेंट असेल, विच इज नथिंग बट द स्पॉन्जोसील. स्पॉन्जोसील जे असणार आहे, दिस स्पॉन्जोसील दिस बॉडी कॅव्हिटी मध्ये आतमध्ये, म्हणजे एक काय झालेलं आहे, मध्ये एक स्पेस प्रेझेंट असणार आहे, अँड दिस स्पेस विच इज नथिंग बट द स्पॉन्जोसील, अँड दिस स्पॉन्जोसील मध्ये हे वॉटर एंटर होईल अँड देन दिस वॉटर इज रिलीज आउट थ्रू द ऑसिक्युल. म्हणजे वॉटर आतमध्ये एंटर कुठून होणार आहे, ऑस्टिया मधून वॉटर आतमध्ये येईल and it release out through the osculum. Osculum मधून ते बाहेर पडणार, and this is known as a the canal system. त्याला काय म्हटलेलं आहे, canal system, and canal system is the lifeline of the sponges. Because when the water is enter, जेव्हा हे water आतमध्ये येणार आहे, ते water आतमध्ये आणल्यानंतर आपण जर बघितलं तर during its circulation cell absorb the food as well as with the help of these canal system, also the exchange of gases can be carried out, also the waste component which can be released out, or the excretory products which are released out through these canal system. आता या canal system नी काय केलं जाणार आहे, जेव्हा हे वॉटर आत मध्ये येईल, त्या वॉटर बरोबर जे काय असणार आहे, मायक्रोब आत येणार आहे, आणि ते मायक्रोब म्हणजे काय असणार आहे, या सायकॉनचं या स्पॉन्जेसचं काय फूड मटेरियल आहे, अँड दीज कॉलर सेल्स असणार आहे, देअर फ्लाजेला विच अट्रॅक दिस फूड मटेरियल, याची मुवमेंट कंटिन्युअसली अपवर्ड डायरेक्शन मध्ये मुवमेंट होणार आहे, त्यामुळे जे काय वॉटर आतमध्ये येईल ते सगळं वॉटर परत या हे जे काही फ्लाजेला आहे त्याच्या मुवमेंटनी काय होईल, ऑस्क्युलम मधून बाहेर पडेल. ऑस्क्युलम मधून बाहेर पडताना त्याच्यामध्ये जे काही फूड मटेरियल आहे ते फूड मटेरियल ऍब्सॉर्ब केलं जातं, त्याचबरोबर या वॉटर बरोबर व्हेन वॉटर इज रिलीज आउट अलॉंग विथ दिस वॉटर ऑल्सो द एक्सक्रिटरी प्रोडक्ट्स विच आर रिलीज आउट फ्रॉम द बॉडी, बॉडी मधून द वेस्ट कंपोनंट पण बाहेर रिलीज होतो. त्याचबरोबर जे एक्सचेंज ऑफ गॅसेस होणार, मीन्स व्हेनेव्हर द वॉटर इज एंटर थ्रू द सायकॉन बॉडी, स्पॉन्जेस बॉडी थ्रू द ऑस्टिया, ऑस्टिया मधून जेव्हा वॉटर आतमध्ये जाईल, त्या वॉटर बरोबर ऑक्सिजन आतमध्ये जाणार आहे, विच इज एसेन्शियल फॉर द रेस्पिरेशन, रेस्पिरेशन प्रोसेस साठी इसेन्शियल असणार आहे, आणि जो काही कार्बन डायऑक्साइड फॉर्म होईल तो कार्बन डायऑक्साइड बाहेर या ऑस्क्युलम मधून जे वॉटर बाहेर पडणार आहे त्याच्या बरोबर कार्बन डायऑक्साइड रिलीज होणार. मीन्स इन दीज ॲनिमल्स देअर इज ए नो स्पेशल रेस्पायरेटरी ऑर्गन, रेस्पायरेटरी ऑर्गन त्याच्यासाठी स्पेशली डेव्हलप झालेले नाही, कारण या ॲनिमल्सची बॉडी सी कशी फॉर्म झालेली आहे, ओनली ॲग्रिगेशन ऑफ सेल्स, अँड सो दीज सेल्स ऑर व्हेनेवर देअर इज दिस कॅनाल सिस्टीम विच इज ऑब्झर्व्ड इन दीज Porifera, the with the help of this canal system, the food material which can be enter along with this water, then exchange of gases can be takes place, as well as the excretion which can be also carried out with the help of this canal system. Then the spongocele, which is lined by the special cell that is the choanocytes or the collar cells. आता ही जी काय स्पॉन्जो सील आहे, ही स्पॉन्जोसील मध्ये मध्ये काय असणार आहे, स्पेस आहे, की जिथं काय होणार आहे,
जी काय कॅव्हिटी आपल्याला दिसते मध्ये याच्यामध्ये म्हणजे पूर्णपणे असा काय असणार आहे, सगळ्या साईडहून अशा या सेल्स प्रेझेंट असतील आणि या ज्या काही सेल्स असणार आहेत या सेल्स प्रेझेंट असतील या पद्धतीनं. आणि मध्ये हा स्पेस राहिलाय, त्या स्पेसला आपण काय म्हणतो, स्पॉन्जोसील म्हणतो. अँड दिस स्पॉन्जोसील विच इज इंटरनली लाईन्ड बाय स्पेशल सेल्स विच आर नथिंग बट द कोयानोसाइट्स. अँड दिस कोयानोसाइट्स ऑर द कॉलर सेल्स विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल फॉर दीज ट्रॅपिंग ऑफ द फूड मटेरियल, रिसिव्हिंग ऑफ दिस फूड मटेरियल, देन एक्सचेंज ऑफ गॅसेस एज वेल एज एक्सक्रीशन. अँड दीज कोयानोसाइट्स विच ऑल्सो प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन दिस कॅनल सिस्टीम मीन्स रिलीजिंग दिस वॉटर फ्रॉम द बॉडी. या ऑस्क्युलम मधून वॉटर बाहेर रिलीज करण्यामध्ये सुद्धा या द कोयानोसाइट्स ऑर द कॉलर सेल विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल. देन द बॉडी वॉल ऑफ द स्पॉन्ज, स्पॉन्जची जी काही बॉडी वॉल आहे, दिस बॉडी वॉल विच इज फॉर्म फ्रॉम द थ्री लेअर्स, द स्पॉन्ज बॉडी वॉल विच इज फॉर्म फ्रॉम द थ्री लेअर्स विच इज नथिंग बट द पिनॅकोडर्म. सगळ्यात बाहेरची लेअर जी असणार आहे ती कशापासून फॉर्म झाली आहे, कोणत्या सेल्स पासून फॉर्म झाली आहे, पिनॅकोडर्म. पिनॅकोडर्म मीन्स आउटर लेअर. देन इनर जी असणार आहे विच इज नथिंग बट द कोयानोडर्म, कोयानोडर्म पासून इनर लेअर फॉर्म झालेली आहे. आणि या पिनॅकोडर्म अँड कोयानोडर्मच्या मध्ये मेसोसील लेअर प्रेझेंट असेल. अँड दिस मेसोसील लेअर विच हॅव्हिंग द स्केलेटल इलेमेंट्स अँड द प्री अमिबोसाइट्स, त्याच्यामध्ये काय प्रेझेंट असणार आहेत, तर स्केलेटल इलेमेंट्स प्रेझेंट असतील. तर स्केलेटल इलेमेंट्स इथं आपण बघू शकतो, स्केलेटल इलेमेंट्स म्हणजेच त्याला काय म्हटलं तर स्पिक्युल्स. काय म्हटलं तर स्पिक्युल्स. ही जी काय या अॅनिमलची बॉडी आहे, आता या अॅनिमलची बॉडी ही फक्त कशापासून फॉर्म झाली, अॅग्रिगेशन ऑफ सेल्स पासून फॉर्म झाली. मग अॅनिमलच्या बॉडीला एक सपोर्ट मिळाला पाहिजे. जसं आपण आपल्या आपल्या बॉडीमध्ये किंवा ह्युमन बीइंगची आपण बॉडी बघितली तर आपल्या बॉडीमध्ये काय असणार आहे, एंडोस्केलेटन प्रेझेंट आहे, बोन्स प्रेझेंट आहेत, त्यामुळे आपल्या बॉडीला सपोर्ट मिळालेला आहे. तसं काही अॅनिमल्स मध्ये आपण बघतो की त्याच्यामध्ये एक्झोस्केलेटन प्रेझेंट असतं. इन्सेक्ट्स मध्ये आपण बघतो कायटिनियस कव्हरिंग वरती प्रेझेंट असतं, म्हणजे एक्झोस्केलेटन इंडोस्केलेटन प्रेझेंट असतं अॅनिमल्स मध्ये. तसं या पोरिफेरामध्ये आपण जर बघितलं तर बॉडी इज सपोर्टेड बाय द फॉर्मेशन ऑफ द स्पिक्युल्स. त्याच्यामध्ये काय फॉर्म झालेले आहेत, तर असे काय असतात, स्पिक्युल्स प्रेझेंट असतात. त्याच्या बॉडीवरती काय असणार आहेत, स्पिक्युल्स प्रेझेंट असतात, असे पूर्ण स्पिक्युल्स प्रेझेंट असतात. अँड दीज स्पिक्युल्स विच आर, हे जे काय स्पिक्युल्स असणार आहेत, द कॅल्केरियस स्पिक्युल्स ऑर द सिलिसियस स्पिक्युल्स. म्हणजे एक तर काय असेल, कॅल्शियम कार्बोनेटचं डिपॉझिशन होऊन ते स्पिक्युल्स फॉर्म होतील, त्याला कॅल्केरियस स्पिक्युल्स म्हणतात. काही ह्याच्यामध्ये स्पॉन्जेस मध्ये जर आपण बघितलं तर स्पिक्युल्स विच आर फॉर्म फ्रॉम द डिपॉझिशन ऑफ द सिलिका, दीज आर नोन ॲज सिलिसियस स्पिक्युल्स. बट इन सम आता काही मध्ये जर आपण बघितलं द दीज स्पिक्युल्स विच आर फॉर्म फ्रॉम द प्रोटीनॅसियस स्पॉन्जिन स्पॉन्जिन फायबर्स, प्रोटीनॅसियस स्पॉन्जिन फायबर्स पासून पण काय झालेले आहेत, देर इज ए मीन्स ऑल्सो देर इज ऑल्सो फॉर्मेशन ऑफ द प्रोटीनॅसियस स्पॉन्जिन फायबर्स, फायबर्स पासून पण स्पिक्युल्स फॉर्म होणार आहे. सो मेनली आपल्याला जे पाहायला मिळणार आहे ते कुठले असतील, कॅल्केरियस स्पिक्युल्स ऑर द सिलिसियस स्पिक्युल ड्यू टू डिपॉझिशन ऑफ द कॅल्शियम as well as calcium carbonate or the silica, त्यामुळे त्याच्यापासून स्पिक्युल्स फॉर्म होतील. अँड दीज स्पिक्युल्स इथं आपल्याला दिसतात, हे स्पिक्युल्स कशामध्ये प्रेझेंट आहेत, तर मेसोसियल लेअर जी असणार आहे म्हणजे पिनॅकोडर्म आणि कोयानोडर्मच्या मध्ये जे काही मध्ये जी काय मेसोसियल लेअर आहे त्याच्यामध्ये तिथं काय असणार आहे, ते स्पिक्युल्स प्रेझेंट असतील. अँड दीज स्पिक्युल्स गिव्ह द सपोर्ट टू द बॉडी. देन अलॉंग विथ दीज स्केलेटल इलेमेंट्स ऑल्सो देर इज अ प्रेझेन्स ऑफ प्री अमिबोसाइट्स, अमिबोसाइट्स पण तिथं प्रेझेंट असतात. देन नेक्स्ट आपण जर याच्यामध्ये बघितलं तर स्पॉन्जेस जे असणार आहेत, दीज स्पॉन्जेस आर द ब्लाइंड ब्रांच ऑफ द इव्होल्युशनरी ट्री. इव्होल्युशनरी ट्रीचा विचार केला, हाऊ द इव्होल्युशन इज टेक्स प्लेस. इव्होल्युशन मध्ये आपण जर बघतो की इव्होल्युशन होताना जे काही आत्ता जे आपल्याला ऑर्गॅनिझम दिसणार आहेत, अॅनिमल्स दिसणार आहेत, त्या अॅनिमलच्या अँसेस्टर कोण आहे, कारण काही कॅरेक्टर्स आपल्याला सिमिलर कॅरेक्टर्स पाहायला मिळतात प्रिव्हियस अॅनिमल्स मध्ये. आणि मग त्यावरून आपण सांगू शकतो की इन द कोर्स ऑफ इव्होल्युशन हाऊ दिस ऍडव्हान्स
from which ancestor these animals are given. But if you consider these sponges are the blind branch of the evolutionary tree. ब्लाइंड ब्रांच ऑफ इवोल्यूशनरी ट्री पाहायला नेक्स्ट ऍडव्हान्स ग्रुप याच्यासारखी कॅरेक्टर असलेल्या म्हणून मला काय म्हणतात स्पॉन्जेस आर द ब्लाइंड ब्रांच ऑफ द इवोल्यूशनरी ट्री. याच्यावरती सीटीला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो डॅश डॅश आर द ब्लाइंड ब्रांच ऑफ द इवोल्यूशनरी ट्री. त्यासाठी पण हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर हा सुद्धा किंवा कॅनाल सिस्टीम विच इज ऑब्झर्व्ड which is observed in phylum Porifera. Then in phylum Porifera, for the body of the sponge is supported by calcareous or the siliceous spicules. तर हे पॉइंट्स आपल्याला याच्या नीट पॉइंट ऑफ व्ह्यू आपल्याला हे लक्षात ठेवले पाहिजे. Then reproduction. If you observe the reproduction in the phylum Porifera means sponges, हे जे काही स्पॉन्ज असतील त्याच्यामध्ये आपल्याला जे रिप्रोडक्शन पाहायला मिळणार आहे रिप्रोडक्शन विच इज टेक्स प्लेस बाय द टू मेथड असेक्शुअल रिप्रोडक्शन अँड सेक्शुअल रिप्रोडक्शन. द असेक्शुअल रिप्रोडक्शन विच इज टेक्स प्लेस बाय द फ्रॅगमेंटेशन. एक तर काय होईल त्याच्यामध्ये फ्रॅगमेंटेशननी काय होणार आहे डिफरंट छोटे छोटे फ्रॅगमेंट होतील अँड फ्रॉम दिस फ्रॅगमेंट देर इज अ फॉर्मेशन ऑफ न्यू स्पॉन्ज. देन द नेक्स्ट असणार आहे त्याच्यामध्ये बडिंग मेथड म्हणजे हा जो काही मॅच्युअर स्पॉन्ज आहे त्या स्पॉन्ज वरती छोटे बर्ड फॉर्म होतील आणि ती बर्ड परत काय होणार आहे डिटॅच होणार आहे अँड अगेन अटॅच टू द सबस्ट्रॅटम देन इट इज नथिंग बट द बडिंग मेथड. देन द गिम्युल फॉर्मेशन. द गिम्युल फॉर्मेशन मीन्स वेन एव्हर देर इज अ ऍडव्हर्स कंडिशन. जेव्हा ऍडव्हर्स कंडिशन असेल ऍट दॅट टाइम द अमिबो साइट्स जे काही अमिबो साइट्स असणार आहे त्या अमिबो साइट्स काय करतील हे सिक्रिशन करणार आहे आणि त्याच्या आतमध्ये हे कोयानोसाइट्स जे असणार आहे दीज कोयानोसाइट्स नंबर ऑफ कोयानोसाइट्स दे आर ऍग्रिगेटेड अँड ऑन दीज कोयानोसाइट्स देअर इज अ फॉर्मेशन ऑफ द थिक लेअर. त्याच्या भोवती अशी थिक काय होते लेअर फॉर्म होते अँड दिस लेअर ऑर द फॉर्मेशन ऑफ दीज थिक लेअर the protective layer for this formation the amebocytes which play very important role for the formation of this layer. Then at the apex idha kay disel micropyle like opening aplyala pahayla and this structure which is nothing but the gimbal formation yavarti pan aplyala hi ji kay thick layer form honar aha yavarti calcareous spicules aplyala pahayla and this gimbal formation which is observed or which is takes place in the adverse environmental condition in unfavorable environmental condition whenever they get the favorable condition these gimbals are hatch and from this gimbal the new cycon which is developed or new sponge which is developed new sponge kay honar hai develop honar means with the help of water current ni pan kay honar ahe ye je kay gimbal formation jale te gimbal formation hotil ani te osculum madun bahar padnar hai water current ni te dusri kade jatil current cycon ha kasa hai sponges kasa hai sedentary hai they cannot move from one place to another place so if these are sedentary असल्यामुळे एकाच ठिकाणी सगळी कॉलनी फॉर्म होणार नाही तर हे जे काही गिम्युल्स असतील ते ऍडव्हर्स कंडिशन मध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणार आहेत. व्हेनेव्हर दे आर दे गेट द फेवरेबल कंडिशन दे हॅच अँड देन देर इज अ फॉर्मेशन ऑफ द न्यू ॲनिमल नवीन ॲनिमल त्याच्यापासून फॉर्म होते. देन द नेक्स्ट आपण बघितलं सेक्शुअल रिप्रोडक्शन. The animals which are included in phylum Porifera, these are hermaphrodite animals. Hermaphrodite means bisexual animals. Monoecious condition is observed, means in a one animal, both male and female gametes are developed in a one animal. एकाच animal मध्ये sperm पण form होणार आणि egg पण form होणार आहे ते एकाच animal मध्ये form होते. म्हणजे मेल स्पॉन्ज अँड फिमेल स्पॉन्ज दे आर नॉट सेपरेटली डेव्हलप इन ए वन ॲनिमल द मेल अँड फिमेल सेक्स ऑर्गन्स आर फॉर्म द सेक्स ऑर्गन सेक्स सेल्स आर फॉर्म बिकॉज इन दिस ॲनिमल देर इज अ नो फॉर्मेशन ऑफ ऑर्गन सो देर इज अ फॉर्मेशन ऑफ एग सेल अँड स्पर्म फॉर्म
एंड व्हेन दीज स्पर्म्स आर फॉर्म, एकदा स्पर्म फॉर्म झाले की या सायकॉन मधून या ऑस्क्युलम मधून काय होती हे स्पर्म बाहेर रिलीज होणार आहेत. किंवा या बॉडीमध्ये काय झाले स्पर्म फॉर्म झाले. ऑस्टियामधून वॉटर आलेलं आहे आतमध्ये, त्या कॅनल सिस्टीमनी जेव्हा वॉटर आतमध्ये येईल, वॉटर इज एंटर इन द बॉडी थ्रू द ऑस्टिया अँड इट रिलीज आउट थ्रू द ऑस्क्युलम. ऑस्क्युलम मधून जेव्हा ते रिलीज होईल अलॉंग विथ दिस वॉटर ऑल्सो स्पर्म्स आर रिलीज. अँड देन दिस स्पर्म्स विच आर रिचेस अप टू द अदर स्पॉन्ज, अदर स्पॉन्ज जो असेल त्याच्यापर्यंत जाणार आहे, तिथे गेल्यानंतर परत ऑस्टिया मधून वॉटर बरोबर ते एंटर होईल अँड विच इज युनाइट विथ द एग, एग बरोबर त्याचं काय होईल फ्युजन होणार आहे. अँड आफ्टर द युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट देअर इज ए मीन्स फर्टिलायझेशन इज टेक्स प्लेस. अँड आफ्टर दिस फर्टिलायझेशन द फर्टिलायझेशन प्रोसेस इज टेक्स प्लेस इंटरनली. म्हणजे ही जी काय प्रोसेस होणार आहे फर्टिलायझेशनची प्रोसेस, ती फर्टिलायझेशनची प्रोसेस ही या सायकॉनच्या बॉडीच्या आतमध्ये होणार आहे, स्पॉनच्या बॉडीच्या आतमध्ये होणार. मीन्स स्पर्म आतमध्ये आले वॉटर बरोबर आतमध्ये, सॉरी स्पर्म जे असणार आहेत ते रिलीज झाले ऑस्क्युलम मधून रिलीज झाले आणि ते दुसऱ्या काय होणार आहेत सायकॉन मध्ये गेले. सायकॉन मध्ये गेल्यानंतर तिथल्या तिथल्या ऑस्टिया मधून वॉटर बरोबर आतमध्ये आले. आतमध्ये आल्यानंतर या सायकॉनच्या आतमध्ये जे काही एग्ज असणार आहे त्या एग्ज बरोबर त्याचं काय होईल युनियन होणार आहे. एग बरोबर युनियन झालं, मेल फिमेल गॅमेटचं युनियन झालं, झायगोट फॉर्म होणार आहे. झायगोट फॉर्म झाल्यानंतर अँड मीन्स दिस फॉर्मेशन ऑफ द युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट दॅट इज फर्टिलायझेशन प्रोसेस इज टेक्स प्लेस इनसाइड इन द बॉडी. सो इट इज द इंटरनल फर्टिलायझेशन विच इज प्रेझेंट इन द फायलम पोलिफेरा. फायलम पोलिफेरामध्ये आपल्याला इंटरनल फर्टिलायझेशन पाहायला मिळतं. देन डेव्हलपमेंट इज इनडायरेक्ट वन. डेव्हलपमेंट कशी आहे त्याची इनडायरेक्ट आहे. वाय द स्पॉन्ज शोज द ऑर देअर डेव्हलपमेंट इज नोन एज इनडायरेक्ट डेव्हलपमेंट बिकॉज इन फायलम पोरिफेरा ऑर द अॅनिमल्स विच आर इन्क्लुडेड इन फायलम पोरिफेरा दे शोज द इनडायरेक्ट डेव्हलपमेंट बिकॉज फ्रॉम दिस झायगोट देर इज अ फॉर्मेशन ऑफ द लार्वल स्टेज. पहिल्यांदा काय फॉर्म होईल, लार्वा फॉर्म होणार आहे. अँड दीज लार्वा विच हॅव्हिंग द एबिलिटी टू मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस मीन्स लार्वा आर मोटाईल वन. लार्वा कशा आहेत, मोटाईल असणार आहेत. अँड देन दीज फ्रॉम दिस लार्वा देर इज अ फॉर्मेशन ऑफ द अॅडल्ट सायकॉन, अॅडल्ट स्पॉन्ज फॉर्म होणार आहे. म्हणूनच त्यामुळं हे जे काही लार्वा जे असणार आहेत ते मोटाईल असल्यामुळं जी काही या स्पॉन्जची फायलम पोलिफेरामध्ये इन्क्लूड झालेले हे जे काही सायकॉन आहे, यू स्पॉन्जी आहे, स्पॉन्जिली असणार आहे, हे जे काही वेगवेगळ्या स्पेसीज आहेत, जवळजवळ 5000 डिफरंट स्पेसीज विच आर इन्क्लुडेड इन फायलम पोलिफेरा. आणि या फायलम पोलिफेरामध्ये इन्क्लूड झालेले जे आहेत त्याची एकाच ठिकाणी कॉलनी फॉर्म होणार नाही. कारण ते का कॉलनी एकाच ठिकाणी फॉर्म होण्याचे चान्सेस जास्त असणार आहेत, कारण ते काय असणार आहेत सिडेंटरी आहेत. पण याच्यामध्ये डेव्हलपमेंट जे असणार आहे दिस डेव्हलपमेंट विच इज इनडायरेक्ट ऍज दे हॅव्हिंग द लार्वल स्टेज अँड दिस लार्वा आर मोटाईल सो दे मूव फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस अँड द वेन दे आर कन्व्हर्टेड इन टू द अडल्ट स्टेज, अडल्ट स्टेज मध्ये कन्व्हर्जन होईल, देन दे अटॅच टू द सबस्ट्रॅटम अँड लाईव इंडिपेंडेंट. सो दिस इज द लाईफ सायकल ऑफ द अॅनिमल्स विच आर इन्क्लुडेड इन द फायलम पोरिफेरा. दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द फायलम पोरिफेरा. देन देर आर डिफरंट एक्झाम्पल्स ऑफ दीज फायलम पोरिफेरा विच आर नथिंग बट द सायकॉन विच इज ए वाश बॉडी त्याची. देन द यू स्पॉन्जी आहे, यू स्पॉन्जीला बाथ स्पॉन्ज म्हटलं जातं बिकॉज इन एन्शंट टाइम्स दीज आर यूज फॉर द ड्युरिंग द बाथिंग, बाथिंग पर्पज मध्ये ते बाथ स्पॉन्ज म्हणून त्याचा उपयोग केला जात होता, यू स्पॉन्जिया. देन स्पॉन्जिलिया, स्पॉन्जिलिया विच इज ऑल्सो नोन ऍज अ व्हिनस फ्लॉवर बास्केट, त्याला व्हिनस फ्लॉवर बास्केट पण म्हणतात, कॉमन नेम त्याचा आहे. देन द नेक्स्ट अजून एक आहे द क्लिओना, क्लिओना दिस इज ऑल्सो कॉल्ड एज अ बोरिंग स्पॉन्ज अँड दिस बोरिंग स्पॉन्ज विच प्रोड्यूस द सल्फ्युरिक ऍसिड, त्याच्यामध्ये ऍबिलिटी आहे सल्फ्युरिक ऍसिड प्रोड्यूस करण्याची. अँड दिस सल्फ्युरिक ऍसिड विच इज प्रोड्यूस बाय दिस बोरिंग स्पॉन्ज विच इज हार्मफुल फॉर द पर्ल इंडस्ट्री ऑर द पर्ल फॉर्मेशन, म्हणजे समुद्रामध्ये जे काही पर्ल फॉर्म होतात मोती तयार होतात
ते स्पॉइल करण्याचं, ते डॅमेज करण्याचं काम हे कोण करणार आहे? हे सल्फ्युरिक ऍसिड करेल. आणि हे सल्फ्युरिक ऍसिड मुळे ते काय होणार आहे? ते डॅमेज होते आणि हे पर्ल फॉर्मेशन प्रॉपरली होणार नाही तिथं. आणि त्यामुळे दिस स्पॉन्ज विच इज नथिंग बट द बोरिंग स्पॉन्ज, आपल्याला त्यावरती पण क्वेश्चन असा विचारतो, डॅश डॅश विच इज द हार्मफुल फॉर द पर्ल फॉर्मेशन, दॅट इज द बोरिंग स्पॉन्ज फॉर द ट्रिओना. सो दीज आर द डिफरंट एक्झाम्पल्स ऑफ द दीज फायलम पोरिफेरा अँड डिफरंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दीज फायलम पोरिफेरा. And this phylum Porifera is only the phylum which shows the cellular level of organization, or their body shows the number of pores, that is ostium. In this way, here we completed the phylum Porifera. Thank you very much.